कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या विक्षकाक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. भटकलच्या मुनीरकट्टा हिंगा तणावपूर्ण वातावरण. कारवार. राष्ट्रीय महामार्ग 66च्या कडेक भटकलच्या मुनीरकट्टा हिंगा तणावपूर्ण वातावरण. बरेच वर्षांपासून आशिल्लो देवाचो कट्टो काही महिन्या पयले काडिलो. स्थानिक नागरिकान हो कट्टो परत उबारलो जाल्यार एक समाजातल्या नागरिकान आक्षेप करून देवाचो कट्टो हटोवचो दबाव घातलो. ह्या वेळार पुलिसां कडच्यान सौम्य लाठीचार्ज जालो. घटनास्थळाचेर कडेकोट पोलीस बंदोबस्त दवरिलो. हो जागो देवाची पालखी दवरची जागा अशें कळून येयला. सात वर्षानंतर एक दिव्य पुनर्मिलन भक्तीचो अथांग सागर. मंगळुरात अम्मा माता अमृतानंदमयी कारवार मठ आणि अमृता विद्यालयम कारवार हेंचे वतीन सगळ्या भक्तांक आणि शुभेच्छुकांक अमृत संघ 2026 ब्रह्मस्थानम महोत्सवासाठी हार्दिक आमंत्रण. सद्गुरू श्री माता अमृतानंदमयी देवी अम्मा हेमगेल्या दिव्य उपस्थितीत हो पवित्र महोत्सव आयोजित केलो आसा. स्थळ माता अमृतानंदमयी मठ बोलूर मंगळूर. तारीख 28 आणि 29 मे 2026. हो पवित्र सोहळो अम्माचे आशीर्वाद घेवच्याक तशेंच प्रार्थना भजन आणि आध्यात्मिक कार्यक्रमात सहभाग घेवच्याक एक सुंदर संधी आसा. या पवित्र उत्सवाक भाग घेवचेसाठी सगळ्यांक सस्नेह आमंत्रण. दैवेद्य भवन कारवार हिंगा दैवेद्य सेवा संघ तर्फे युवा महोत्सव आयोजित केलो. हो युवा महोत्सव आयोजित करचे उद्देश युवा पिढीक आपले संस्कार संस्कृती कशी जपचे ह्या खातीर. या युवा महोत्सवाक मार्गदर्शन करचे खातीर हुबळीच्यान ब्रह्मकुमारी भारती माता, सौ संगीता कोलवेकर, बेळगांवच्यान वैभव वेर्णेकर, पुण्याच्यान कुमार अणवेकर आणि कारवारचे माजी आमदार गंगाधर भट यांका आमंत्रित केले. या वेळार आत्मानंद रेवणकर, उदयकांत अणवेकर हेमी बी उपस्थित आशिल्ले. ब्रह्मकुमारी हेमी चोरडाक बरे उपदेश दिले. संगीता कोलवेकर हेमी चोरडाक शिक्षणासाठी खूप सुंदर माहिती दिली. गंगाधर भट हेमी नेतृत्व कशें करूंक जाय हे महिला अध्यक्षान दाखोवन दिला अशें भाशणां सांगले. वैभव वेर्णेकर आणि कुमार अणवेकर हेमी बी चोरडाक खूप सुंदर रितीन समजून सांगले. महिला संघाच्या अध्यक्षान कार्यक्रमाचो उद्देश कितें ते सांगले. या वेळार प्रमुख पावणे आणि अतिथी हांकां सन्मान केलो. संस्कारा बद्दल प्रत्यक्षदर्शी नाटक प्रस्तुत केले. एक दिवसा पयलीं युवा खातीर चित्रकला रांगोळी स्पर्धा आयोजीत केली. या स्पर्धेत 30 चेवडांनी भाग घेतिलो. तेतूंत 2 चेवडांनी जी उलेची ना ऐकची ना अशे चेवडांनी बी भाग घेतिलो आणि तेमी अखेर विजेती जाली. तेमकां रोख बक्षीस आणि प्रमाणपत्र दिवन सन्मान केलो. नंतर प्रतिसंवाद दवरिलो चेवडा आणि मान्यवरालो. तेतूंत बी खूब चेवडांनी प्रतिसाद दिलो. ह्या कार्यक्रमात 325 युवा प्रेक्षक उपस्थित आशिल्ले. ह्या कार्यक्रमाक गजानन माम, कुमार अणवेकर, सौ मंगला अणवेकर, आत्मानंद रेवणकर, गंगाधर भट हेमी तन मन धनान सहकार्य केले. दैवेद्य ब्राह्मण महिला संघाचे कमिटी मेंबर आणि सेवा संघाच्या युवान खूप मेहनत घेतली. उल्हास रायकर हेमगेले भरपूर प्रमाणात सहकार्य लाभले असे दैवेद्य ब्राह्मण महिला संघाची अध्यक्ष सौ आनंदी उल्हास रायकर हेमी सांगले. थोडी कमी झाली जावं सगळ्यांक म्हणिल्ल्या प्रमाणे एक स्टार्टअप आसा
त्यानंतर मुखार सगळे कार्यक्रम सगळे बरे बरे जातले सगळ्या जाणटा तिसरी काडू गेल्ल्या मृतांचेर आज सामूहिक अंत्यसंस्कार कारवार. तिसरी काडू गेल्ल्या वेळार 11 जणांचो मृत्यू जालो. आज या मृतांचेर सामूहिक अंत्यसंस्कार केले. भटकळच्या शारदा होळे हिंगा मृतांचेर अंत्यसंस्कार केले. जिल्हा पालकमंत्री मंकाळ वैद्य हेमी मृतांचे अंतिम दर्शन घेतले. भटकळच्या इतिहासात अशी दुर्दैवी घटना हाजी पहिले केन्नाच घडना. एप्रिल-मे महिन्यात तिसरी काडचे सामान्य बाब उरता. मात्र या दुर्घटनेचे नेमके कारण अद्याप समोर आले ना. कारण शोधासाठी अधिकाऱ्यान निर्देश दिलात. मृतांच्या कुटुंबियांच्या मदतीसाठी सरकार सदाच तयार असा. वाचील लोकांना वैद्यकीय उपचाराचो खर्च हांव स्वता करतलो. तशेंच मृतांच्या भुरग्याक शिक्षणासाठी बी मदत करच्याक हांव तयार असा अशें मंकाळ वैद्य हेमी सांगले. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या माजाळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्यांचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. शिरसी हावेरी सागरमाला महामार्गाचे काम गतिमान करण्यासाठी खासदार विश्वेश्वर हेगडे कागेरी हांगेले निर्देश. अधिकारी आणि ठेकेदाराकडच्यान पळवणी. कारवार. सागरमाला योजने अंतर्गत मंजूर जावन सध्या प्रगती पथाचेर आशिल्ल्या 766 शिरसी हावेरी राष्ट्रीय महामार्गाच्या कामात जाती आशिल्ल्या विलंबा लागून माननीय खासदार विश्वेश्वर हेगडे कागेरी आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हांचे कडेन या रस्त्याच्या गंभीर स्थितीकडे लक्ष वेधिले. नंतर दिल्ली स्तरावयले वरिष्ठ अधिकारी आणि खासदार हांचे भितर जाल्ल्या बैठकीनंतर आज संबंधित अधिकाऱ्यांनी येवन पळवणी केली. येवच्या पावसा पयले रस्तो वाहतुकीक योग्य स्थितीत हाडचेसाठी युद्ध पातळीचेर काम करच्याक ठेकेदाराक स्पष्टपणे आदेश दिले आसात. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.